हाय हॅलो नमस्कार, मी सुषमा स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये। तर आजसुद्धा मी एक इंटरेस्टिंग व्हिडिओ घेऊन आले किचन आणि होम टिप्सवरती। तर खूप उपयुक्त ठरणाऱ्या या टिप्स आहेत आणि आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया। तर इथे मी भांडी घेतलेत, तर ही भांडी म्हणजे आता हे झाकण घेतलंय टिफिनचं, त्याला रबर असतो, तर तो रबर काहींचा काढला जातो, काही डब्यांचा निघत नाही झाकणाचा। रबर असलेले झाकण रोजच्या रोज व्यवस्थित घासता येत नाही, तर त्याच्यामध्ये तेलकट थर जाऊन बसतो। तसंच हे कुकरचं झाकण, तर त्याच्या रबरच्या बाजूने खूप असा तेलकट थर जाऊन बसलेला असतो किंवा आणखी काही अन्न त्याच्यामध्ये जाऊन बसलेलं असतं। ही कढई तर तुम्ही पाहू शकता खालून पूर्णपणे तेलकट झाले। तर हे इतकं घासायला इतका काहींना टाईम नसतो, तर किंवा ते स्टीलचं पातेलं आहे, तर ते चहाचं पातेलं आहे आणि त्याच्या बाजूने पूर्ण काळपट असा थर जाऊन बसलेला आहे। तर ते काढण्यासाठी आता आपण इथे एक ट्रिक पाहणार आहोत। तर इथे मी गरम पाणी घेतले, गरम पाणी घ्यायचं आणि त्याच्यामध्ये आपल्याला डिशवॉशर टाकायचा आहे। जर नसेल तर आपली सर्फ एक्सेल पावडर, कोणतीही कपडे वॉश करायची पावडर घालायची आणि व्हिनेगर घातला आणि सोडा घातला आहे। तर ह्याच्यामध्ये जितकी आपली तेलकट झालेली भांडी आहेत तर ती या पाण्यामध्ये आपण ठेवणार आहोत। तर इथे पाहू शकता जेवढी माझी तेलकट भांडी आहे तर ती मी ठेवते, किंवा कुकरच्या बाजूने पूर्ण असं मळ जाऊन साचलेला असतो, तर ते काढण्यासाठी खूप उपयुक्त ही ट्रिक आहे। तसंच त्याचसोबत मी आता ती भांडी ठेवले, ती भांडी मी तुम्हाला लास्टला दाखवणार आहे। आणि आता हे जार आहेत पाण्याचे, तर आपण ते घासतो पण त्याच्या आतमध्ये रोजच्या रोज आपण घासलं जात नाही, तर त्याच्यामध्ये सुद्धा मी ते जे पाणी तयार केले ना ते पाणी टाकून ठेवणार आहे आणि हे सुद्धा मी लास्टला वॉश करून तुम्हाला दाखवेल। तर आता झाकणसुद्धा मी लावून ठेवले, तोपर्यंत आपण आता पुढची टिप बघू। तर आता हे आपले बाथरूममधले किंवा बेसिनमधले नळ, स्टीलचे नळ सुकल्यानंतर पूर्णपणे पांढरे दिसतात, त्याची जी शाईन असते तर ती पूर्णपणे निघून गेलेली असते। तर तिला परत आणण्यासाठी इथे आपण एक ट्रिक पाहणार आहोत। तर ते म्हणजे इथे मी वॅसलिन घेतलं आहे। वॅसलिन हे प्रत्येकाच्या घरी असतं, तर ते घ्यायचं आणि ते या स्टीलच्या नळला लावायचं आहे। तुम्ही एखादा नवीन नळ आणला तर पाहिला असेल, त्याला तेलकट असा थर असतो, पाणी टाकल्यानंतर असे थेंब साईडला होतात, तर त्यालासुद्धा ते वॅसलिनच लावलेलं असतं, त्याच्यामुळे आपल्याला ते चिकट असे दिसतात आणि एकदम शाईन असलेले दिसतात। तर आता आपण इथे वॅसलिन लावून घेतलं आहे, त्याच्यानंतर पाण्याने धुवायचं आहे आणि धुतल्यानंतर परत आपला जो भांड्यांचा साबण असतो किंवा डिशवॉशर काय असेल तर ते लावून परत आपल्याला हा नळ स्वच्छ धुवून घ्यायचा आहे। आणि मग तुम्ही पाहू शकता एकदम नवीन नळ लावल्यासारखा दिसतो। तर इथे तुम्ही पाहू शकता, ही ट्रिक तुम्ही नक्की फॉलो करा आणि मला कमेंट करायला विसरू नका। तर इथे पाहू शकता नळ एकदम नवीन चकाचक असा झालेला आहे, 1 महिना तरी तसाच राहणार आहे। तर आता मी आले किचनमध्ये आणि किचन म्हटलं की तिथे खूप असा तेलकट थर साचलेला असतो, मग ते विंडोवरती म्हणा किंवा आजूबाजूच्या त्या परिसरमध्ये। तर आता मी तो साफ करून घेणार आहे। तर विंडो मी रेग्युलर साफ करून घेते, कारण का खूपच जवळ माझ्या शेगडीच्या विंडो आहेत आणि हा पाठचा भाग इथे सहसा मी हात मारत नाही आहे, तर आज मी तो साफ करायला घेतला आहे आणि खूप त्याच्यावरती पण तेलकट थर जाऊन बसतोच आणि खूप धूळ येऊन पण बसते। तर मी हातामध्ये सॉक्स घातलेत, सॉक्स असतील तर सॉक्स, नाही तर हातामधले हँड ग्लोव्ज असतात तर हँड ग्लोव्ज मी घातलेत आणि त्या हँड ग्लोव्जने आपल्याला हे एकदम इझिली साफ करून घ्यायचं आहे। तुम्ही पाहिलं असेल एकदम मी पटापट साफ करून घेतलं। तर सॉक्स आणि हँड ग्लोव्जचा खूप उपयोग होतो, जुने असतील तर तुम्ही नक्की यूज करा। ते कपडे वापरण्यापेक्षा हे असं हातामध्ये घालून साफ करायचं, एकदम पटापट ही कामं होतात। तर इथे पाहू शकता मी ही जी माझ्या किचनच्या बॅक साईडची विंडो आहे तर ते साफ करून घेतले। तर आता पुढची टिप म्हणजे आपले मिरर, मग आता कपाटाचे असो किंवा बाथरूममधले असो कोणतेही मिरर, तर त्याच्यावरती खूप डाग असे तेलकट बसलेले असतात। आपले जर घरामध्ये मुलं असतील तर तेलकट हात वगैरे लावतात आणि मग ते तेलकट हात लागल्यानंतर धूळ मिट्टी त्याच्यावरती येऊन बसते आणि ते दिसायला खूप खराब दिसतं। तर ते सुद्धा आपल्याला साफ करून घ्यायचं आहे आणि रोजच्या रोज तर आपण ही कामं करत नाही, तर थोडासा वेळ आपल्याला काढायचा आहे। आठवड्यातून 1दा किंवा 2दा तुम्ही मिरर साफ करू शकता। तर आता मी इथे ओला फडका घेतला आहे, ओल्या फडक्याने आधी पुसून घेतलं आहे आणि त्याच्यानंतर मग टिश्यू पेपर किंवा नोटबुकचा एखादा पेज घ्यायचा आणि त्याच्याने आपल्याला मिरर असे पुसून घ्यायचे आहेत। ओल्या फडक्याने जे काही तेलकटपणा असेल तर तो आधी साफ करून घ्यायचा, मग टिश्यू पेपरने त्याला ड्राय करून घ्यायचं, एकदम क्लीन होतात।
तर आज मी माझ्या घरातल्या अशा काही वस्तू आहेत तर त्या क्लीन करून घेते, डस्टिंग साफ करून घेते, कारण का रोजच्या रोज मला हात मारायला भेटत नाही. तर आज मी तो टाईम काढला आणि हे विंडो वगैरे साफ करून घेते. तर ह्या अशा आपल्या ग्लासेसच्या विंडो असतात त्याच्यावरती पण खूप धूळ मिट्टी जाऊन बसते. तर ते सुद्धा मी आता साफ करून घेतले. मिरर साफ करून घेतला, आता विंडो साफ करून घेते. माझ्या घरामध्ये खूप विंडो आहेत आणि मग रोजच्या रोज मला हात मारायला भेटत नसल्यामुळं खराब होतात. तर आज मी साफ करून घेतले. त्याचसोबत आता मी डोअर पण साफ करून घेते. तर हा मी माझा मेन गेटचा डोअर तुम्हाला दाखवते. सगळे डोअर आपल्याला साफ करून घ्यायचे आहेत. मेन डोअर तर मी खूप व्हिडिओमध्ये दाखवला आहे साफ करताना, तर तो करायचा आहेच, पण बाकीचे जितके डोअर असतील तर ते पण साफ करून घ्यायचे आहेत. खूप धूळ मिट्टी येते आणि जरी किती साफसफाई केली तरी आठवड्यामध्ये आपलं घर खराब होतं. तर आठवड्यातून एकदा असा वेळ काढायचा, 10 ते 15 मिनटामध्ये ही कामं होतात. कधी तुम्ही वेळ काढून ही कामं करू शकता. तर आता डोअरसुद्धा मी साफ करून घेतले. आता आले बाथरूममध्ये आणि जे आपले बाथरूममधील सामान असतं तर ते ठेवण्यासाठी जो स्टोरेज स्पेस असतो तर तो सुद्धा खूप खराब होतो. कारण की जी कोणती वस्तू पाहिजे असेल तर आपण आपला हात ओला असतानासुद्धा आपण एखादी ती वस्तू घेतो आणि तिथे पाण्याचे शिंतोडे जाऊन बसतात, मग ते खराब होतं. तर ते सुद्धा आपल्याला साफ करून घ्यायचं आहे. ते व्यवस्थित जे काही स्टोरेज असेल तर ते लावून घ्यायचं आहे आणि स्वच्छ साफ पुसूनसुद्धा घ्यायचं आहे. तर आता ते सुद्धा मी साफ करून घेतलं आहे. आणि आता बाथरूममधला मिरर पण तुम्ही पाहू शकता. बाथरूममधला मिरर तर खूप खराब होतो. सारखं पाण्याचे थेंब शिंतोडे त्याच्यावरती उडतात आणि मग तो खराब होतो. तर आधी मी ओल्या फडक्याने पुसून घेतला, मग टिश्यू पेपरने ड्राय करून घेतला. आता पुढची टिप म्हणजे आपल्या घरामध्ये फर्निचर असतं, मग ते लाकडाचं फर्निचर असतं तर त्याची शाईन थोड्या दिवसांनी निघून जाते. मग ते धूळ मिट्टी बसून थोडं वेगळं दिसतं आणि पुसलं तरी त्याला इतकी शाईन वाटत नाही. तर आता इथे सरसोचं तेल किंवा जास्मिनचं तेल असतं तर ते घ्यायचं आणि कापसाने जे काही आपलं फर्निचर असेल तर त्याला लावून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता, नक्की ही ट्रिक फॉलो करा. आपले जितके फर्निचर आहेत तर तुम्ही पाहू शकता त्याला एकदम मस्त शाईन दिसून येते तेल लावल्यानंतर. तर इथे मी आता माझे जितके फर्निचर आहे तर तेवढ्याला मी तेल लावून घेणार आहे. जरी जुने असले तरी लावायचे, थोडीफार चकाकी येते. तर आता परत मी बाथरूममध्ये आले आणि बकेट, बाथरूममधले जेवढ्या काही वस्तू असतात तर त्याच्यावरती सुद्धा आपल्याला रेग्युलर हात मारता येत नाही. तर ते सुद्धा वेळात वेळ काढून आपल्याला हे काम करायचं आहे. तर आता बकेट माझ्या खूप खराब झाल्या होत्या आणि मेन म्हणजे आपण पावडर वगैरे टाकून कपडे भिजत घालतो, त्याच्यानंतर त्या बकेट सुकल्यावरती त्यासुद्धा व्हाईट दिसायला लागतात. तर त्या व्हाईट दिसतात त्याच्यामुळे त्या विचित्र दिसतात. आता इथे मी डस्टबिन वगैरे तो सुद्धा साफ करून घेतला. तर त्याच्यावरून सुद्धा आपल्याला हात फिरून घ्यायचा आहे. बाथरूममधले जितक्या काही वस्तू असतील तेवढ्या आपल्याला वेळात वेळ काढून साफ करून घ्यायच्या आहे. तर आता मी हे सगळं घासून घेतलेत आणि कमीत कमी पाण्यामध्ये मी धुवून घेते. तर तुम्ही पाहिलं असेल, मी आधी एका बकेटमध्ये पाणी घेतलं आणि नंतर त्या बकेटमधलं दुसऱ्या बकेटमध्ये पाणी घेऊन ती बकेट साफ करून घेतली. तर कमीत कमी पाण्याचा वापर करून आपल्याला आपली घरातली कामं करायची आहेत. तर आता मगाशी फर्स्ट टाईम मी तुम्हाला दाखवलं जी भांडी मी सर्फ एक्सेलच्या पाण्यामध्ये, सोड्याच्या पाण्यामध्ये ठेवली होती, तर ती आता आपण साफ करून घेणार आहोत. कारण का 1 तास तरी ती भांडी पाण्यामध्ये भिजत ठेवायची. त्याच्याने जितका काही मळ असेल किंवा तेलकटपणा असेल तर तो नरम होतो आणि थोडंसं मेहनत करून घासल्यानंतर ती भांडी एकदम व्यवस्थित निघतात. तर इथे पाहू शकता, हे माझं चहाचं भांडं होतं आणि पूर्णपणे काळपट झालं होतं कडेने. तर ते मी आता साफ करून घेतलं आणि एकदम व्यवस्थित असं ते निघालं आहे. तर हे कुकरचं झाकण, तर कुकरचं झाकण जिथे आपण रबर लावतो त्याच्या आतून खूप मळ जाऊन बसलेला होता. तर ते सुद्धा मी असंच घासून घेतलं आहे. थोडंसं मेहनत करून आपल्याला घासायचं आहे, पण इझिली सगळं साफ होतं. इथे पाहू शकता, पूर्णपणे कुकरचं भांडं एकदम लक्क झालं आहे. तर ही सुद्धा ट्रिक तुम्ही नक्की फॉलो करा. जितका काही मळ असेल तर तो नरम होतो, पण 1 तास आपल्याला हे भिजत ठेवायचे आहे, जितकी आपली तेलकट भांडी असतील ती. आता ही कढई पूर्णपणे बाहेरच्या साईडने तेलकट झालेली आहे. तर तिला आपल्याला तारेच्या स्क्रबने घासायचं आहे. तर इथे पाहू शकता, त्याच्याने व्यवस्थित भांडे निघतात. जितका काही तेलकटपणा असेल तर तो निघून जातो आणि कढईसुद्धा तुम्ही पाहू शकता एकदम चकाचक अशी कढई निघाले. तर ही ट्रिक नक्की फॉलो करा. आता हे इथे मी पाण्याचे जार आहे तर ते सुद्धा मी आतून ब्रशने साफ करून घेणार आहे. कारण की आतमध्ये पाण्याचा थर जाऊन बसलेला असतो आणि पाणी प्यायला गेलं
पाणी प्यायला गेलं की त्याचा वेगळा वास येतो, तर ते सुद्धा आपल्याला आठवड्यातून एकदा हे असं साफ करून घ्यायचं आहे। तर आजच्या टिप्स माझ्या इथे कंप्लीट झालेल्या आहेत। तर व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका। पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद।